जेल रोड परिसरातील पाण्याच्या टाकीजवळ असलेला जुगार अड्डा नाशिक रोड पोलिसांनी सोमवारी उद्ध्वस्त केला. या प्रकरणाबाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निलेश माइनकर यांनी अधिक माहिती दिली. जेल रोडला नाशिक रोड पोलिसांनी कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण 11 जुगारी व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि सुमारे 18,000 रुपये रकमेची कॅश हस्तगत करण्यात आलेली आणि पुढील प्रक्रिया नाशिक रोड पोलीस करतो. गुन्हे शोध पथकातील गणेश जाधव, सुनील कोकाटे, राहुल खांडबाले, विलास गीते, मिलिंद जगताप आदींनी ही धडक कारवाई केली. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या 11 जुगारांवर जुगार ऍक्ट कलम 12 अप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस स्टेशन करीत आहे. रवींद्र जाधव, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक रोड.